सिस्के महाड़ या संस्थे तर्फे सगळ्यांचं स्वागत करतो। मी प्रेम सागर मैस्त्री महाड रायगड इथून तुमच्याशी गप्पा गोष्टी करतोय। खूप भारी वाटतंय कारण आता असा लॉकडाऊनचा हा काळ आहे आणि या काळामध्ये आपण एक शिकलो की एक व्हायरस हा आपल्याला काय आपलं जीवन उद्ध्वस्त करू शकतो। पर्यावरणामध्ये एक व्हायरस जर आला तो कुठल्या जगाच्या कोपऱ्यात निर्माण होऊ दे, पण तो जेव्हा भारताच्या इथे पोहोचतो, वेगवेगळ्या देशात पोहोचतो, तर सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो। आणि या एका व्हायरसचा बंदोबस्त करण्याचं काम हे आपले जे सफाई कामगार आहेत, गिधाड, हा गिधाड पक्षी करतो। म्हणजे मृत जनावरांवर उपजीविका करणारे हे मृतोपजीवी या वर्गातले पक्षी आहेत, म्हणजे त्यांना इंग्लिशमध्ये स्कॅव्हेंजर असं आपण म्हणूया। आणि साधारण आम्ही जर थोडंसं मागे गेलो तर 1997 साली आम्ही महाडमध्ये कोकण पक्षी मित्र संमेलन घेतलं होतं आणि या कोकण पक्षी मित्र संमेलनाच्या माध्यमातून अनेक भाग हा रायगड जिल्हा त्या पिंजून काढून त्याची एक चेकलिस्ट बर्डची पब्लिश केली होती। आणि मग त्यावेळी वेगवेगळे शास्त्रज्ञ आले होते, विटी मिलिंद वाटवे होते गरवारे कॉलेजचे, बिडवे डॉक्टर बिडवे होते पुण्यातले, तर अशी अनेक मंडळी, आणि त्यांनी सायंटिफिक पेपर पब्लिश केले की ज्याच्यामध्ये पक्षी वाचवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे किंवा पक्षी का संपत आहेत याची कारण मीमांसा केली गेली। आणि त्याच्यानंतरचा काळ जो आला तो 1999 साली आम्ही टाइम्स ऑफ इंडियामध्ये रॉयल सोसायटी फॉर प्रोटेक्शन ऑफ बर्ड्स RSPB BNHS या संस्थांच्या माध्यमातून गिधाड्या पक्ष्याविषयी काहीतरी 99.99% तो संपला आहे भारतातून असं आम्ही वाचलं। आणि मग त्यानंतर म्हटलं अरे आपल्याकडे तर गिधाड भरपूर आहेत, म्हणजे रायगडच्या कड्यामध्ये आहेत, चिवतरगडच्या कड्यामध्ये आहेत आणि जंगलामध्ये त्यांची घरटी आहेत, रस्त्याला लगत काही गावांमध्ये आम्ही ती घरटी बघितली होती। पण असं अचानक काय झालं असेल की गिधाड 99.99% संपली, तर ही प्रजात मग आम्ही सर्वेक्षणासाठी म्हणून बाहेर पडलो आणि जवळपास रायगड जिल्हा एका वर्षामध्ये पिंजून काढला आणि त्या ठिकाणी आम्हाला चिरगाव म्हसळे इथे 22 गिधाडं आम्हाला दिसली। आणि ही 22 गिधाडं साधारण आम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये दिसली की त्यांचं घरटं त्यावेळी चालू होतं आणि अवघी 2 घरटी त्यावेळी आम्ही ती मोजदाद केली होती। आणि 2000 साली गिधाडांचं संवर्धन करण्याचं व्यवस्थित शास्त्रोक्त पद्धतीने काम आम्ही गिधाड अभ्यास संशोधन आणि संवर्धन केंद्र या केंद्राची स्थापना करून केलं। तर साधारण आपल्या महाडचा दक्षिण म्हणजे रायगडचा दक्षिण विभाग जर बघितला तर त्यामध्ये माणगाव, महाड तालुका, श्रीवर्धन तालुका, म्हसळा तालुका, मुरुड तालुका या तालुक्यांचा सहभाग आपल्याला दिसतो। तर या तालुक्यांमध्ये आम्ही एकूण 6 देवरायांची किंवा रहाटे प्रकारची वनं आम्ही निवडली। तर रहाटी म्हणजे साधारण देवाच्या नावाने राखीव असं जंगल किंवा फॉरेस्ट खात्याचं राखीव जंगल की ज्यामध्ये गिधाडांची घरटी आम्हाला निदर्शनात आली होती आणि काही ठिकाणी त्यांचा वावर दिसला पण घरटी काही दिसली नाही। मग त्या ठिकाणी आम्ही प्रॉब्लेम समजून घेतला की नेमकं काय त्या ठिकाणी केलं पाहिजे। मग गावकऱ्यांशी संवाद साधला आणि ह्या गावकऱ्यांशी संवाद साधताना मग जाणवलं की 2000 गिधाडं पहिले महाडच्या कुठल्याही परिसरात उतरत असत, कुठलंही गाव असो त्या गावामध्ये गिधाडं जर गुर मेलं तर गिधाडं यायची आणि ती साधारण 2 ते 3 तासामध्ये ते गुरांचा सगळा सापळा उरेपर्यंत त्यांना फस्त करून टाकायची। मग त्यामध्ये पहिलं कोणी यायचं तर पहिलं राज गिधाड यायचं ज्याला आपण किंग वल्चर म्हणतो। आणि हे किंग वल्चर जे आहेत ते किंग वल्चर आपल्या भागातून पूर्णपणे नामशेष झालेलं आहे। आणि ह्या राज गिधाडामुळे तो राज गिधाड जो आहे तो पहिला डोळा फोडतो, त्याच्यानंतर मानेचे ते एक टियर घेतो, नंतर पोट फाडतो, अशा कथा आपल्याला गावकऱ्यांकडून ऐकायला मिळते। आणि प्रत्यक्ष आम्ही देखील आमच्या लहानपणी हे सगळं बघितलेलं आहे, म्हणजे एखाद्या ढोरटाकीवर जर मेलेलं गुरु टाकलं गावकऱ्यांनी तर त्या गुरावर किंवा त्या गाई म्हशीवर प्रचंड प्रमाणात गिधाडं जमा व्हायची, पण ती सगळी काय ते खायला सुरुवात नाही करायची, तर त्यावेळी राजगिधाडाची ते वाट बघायची। राजगिधाड आलं की त्याचा एक डौल असा वेगळा असायचा आणि मग त्याचं स्वागत करून ही सगळी मंडळी त्याची वाट बघून त्या गिधाडाकडून ते गुराचं फाडणं हे अपेक्षित बघायचे। आणि मग ते फाडलेलं असले फाडून तो किंग वल्चर ते रक्त किंवा मऊ असा जे काही रक्ताचा भाग असतो तो हार्ट वगैरे ते खाऊन तो निघून जायचा। आणि त्याच्यानंतर मग ही सगळी टीम ते चांब जिथं टियर असेल तिथून खेचून ते पूर्णपणे फाडायचं। असं नैसर्गिकरित्या आपल्याला फाडलेलं समोर चित्र दिसेल। त्यानंतर आपल्याकडे चर्मकार समाज होता, म्हणजे गुरं मेली की चर्मकार समाजाकडून ती गुरं फाडली जायची, चामडं ते चपले किंवा चर्म उद्योगासाठी वापरायचे आणि मग ते एक्सपोज झालेलं जे गुराचंही आहे त्याच्यावर मग ते मांस खाण्यासाठी गिधाड सुरुवात करायची। हा झाला दुसरा भाग। तिसरा भाग असा होता की आपल्याकडे तरस होते, कोल्हे होते, रानडुकर आजही आहेत, तर अशा प्रकारची वन्यजीव आहेत जे स्कॅव्हेंजिंग करतात,
ते त्या ठिकाणी स्कॅव्हेंजिंगला येऊन ते मांस हे फाडायचे आणि मग तो टियर झाला, ते चामडं फाडलं गेलं की मग गिधाडं ती ते खायची. तर अशा प्रकारे किंग वल्चर जो आहे तो, त्याच्यानंतर आपल्या ज्या हिमालयन ग्रिफन वल्चर, त्या आणि अशा एक दोनच प्रजाती अशा आहेत की ज्या आपलं मेलेलं जे गुर आहे ते फाडू शकतात त्याचं चामडं. मग आम्हाला हा पहिल्यांदा मुद्दा जाणवला की गिधाडांसमोर तुमच्या खाद्य आहे टाकलेलं, पण त्यांना खाता येत नाहीये, ते बघत्यासमोर खाणं पडलंय, पण सगळं गर्दी आहे ते एकतर तोंडाकडून किंवा मागून सुरुवात करते खायला, आणि चामडा आहे त्यांना किंवा त्याचं जे मोठं स्किन आहे ती त्यांना अडथळा होतोय. मग तो भाग आम्ही एक पहिल्यांदा आमच्या ग्रुपमधून हे केला की आम्ही सगळेजण, म्हणजे माझ्याबरोबर माझे स्टुडंट्स काम करतात, माझे मित्र काम करतात, आम्ही ते जनावर फाडायला पहिले शिकलो, तो टियर करायचा. आणि ते फाडणं म्हणजे मेलेलं जनावर खूप म्हणजे तसं फ्रेश असेल तर ठीक आहे, पण ते कुजलेलं सडलेलं असेल तर त्याचं पोट फुटून आपल्या तोंडावर तो घाण वास, त्या व्हायरसचा वास हा तोंडावर ओढायचा. आम्हाला 15 15 दिवस व्हायरल इन्फेक्शन व्हायचं, मग नाकामधून होते, सायनस इन्फेक्शन व्हायची, डोळ्याला व्हायची. सो हे प्रॉब्लेम्स आम्हाला प्रॅक्टिकली हळूहळू जाणवत गेले आणि मग आम्ही या प्रोसेस करायला लागलो. पण पहिल्यांदा आम्हाला प्रॉब्लेम असा जाणवला की आपल्याकडे डायक्लोफिनॅक ची प्रॅक्टिस तशी काही इतकी जास्त नव्हती, ती इतर भागामध्ये जास्त होती, पण आपल्या कोकणामध्ये ऑलरेडी गावकरी दऱ्याखोऱ्यात राहतात आणि तालुका लेवलला एकच डॉक्टर असतो आणि तो वेटरनरी डॉक्टर, त्याला ते TADA मिळणार कधी आणि तो जाणार कधी, त्यामुळे इतकी काही प्रॅक्टिस फारशी दऱ्याखोऱ्यात जाणवत नव्हती. कॅम्पलाच काय ती गुरं आणली शिबिरासाठी तर त्यांचं लसीकरण वगैरे व्हायचं, पण त्यामुळेच मग त्या गिधाडांवर जगणारी ही जी काही म्हणजे त्या या गुरांवर जगणारी ही जी काही गिधाडांची प्रजात आहे ही आपल्याकडे तग धरून राहिली असं म्हणावं. कारण आपला कोकण सोडला तर पूर्णपणे नागपूरच्या बॉर्डरपर्यंत गिधाडांची घरटी नाही, त्याच्यानंतर नागपूरची बॉर्डर सोडली तिथेही मध्य प्रदेशचा कान्हा अभयारण्य आहे त्याच्यामुळे, की त्याच्यानंतर तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जाता आणि उत्तर प्रदेशमध्ये गेलेत की त्याच्या पुढे मग हिमाचलच्या फुटहिल्स आले, इकडे सहारनपूर आलं, राजस्थान गुजरातचा भाग आला आणि तिकडे ओरिसाच्या वरती बंगालचा भाग आला. इथे काही मोजक्याच 7 ठिकाणी गिधाडांचा वावर असा आम्ही एकंदरीत सर्वेक्षणामध्ये बघितला होता. आणि मग आम्हाला जाणवलं की हे जे काही गिधाड आपल्याकडे भेटले ते युनिक आहे आणि हे आपल्याला संवर्धित केलं पाहिजे, आणि म्हणून आमच्या संस्थेचं नावच आहे सोसायटी ऑफ इको एंडेंजर स्पेसीज कॉन्झर्वेशन अँड प्रोटेक्शन, म्हणजे अति धोक्यात आलेल्या वन्यजीवांचं संरक्षण आणि संवर्धन करणारी ही आपली संस्था आहे. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही काम चालू केलं. दुसरं असं आम्हाला जाणवलं की आपल्या कोकणामध्ये जंगलतोड भरपूर होती, खूप मोठमोठी जी झाडं आहेत ती तोडली जात आहेत. ह्या 20 वर्षामध्ये जागे खरेदी प्रकरण जे झालं ते खूप वाढलं, लोक खूप भरपूर जागा खरेदी करायला कोकणात यायला लागली, मग त्या प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट असो किंवा फार्म हाऊस असो, आणि मग काजू उत्पादन, आंबा उत्पादन, सुपारी, नारळ ह्यासाठी ते वाटेल तसा डोंगराला बदलत गेले अक्षरशः. म्हणजे डोंगर पहिले पोकळ्यांनी साफ करायचा, त्याचं लेवल करायचं, त्यामध्ये पूर्णपणे इकोसिस्टेम एक संपून जाते. जवळपास एक एक जर फार्म बघितला तर 150 150 एकराचा, 100 100 एकराचा पासून ते अगदी 1000 1000 एकरापर्यंत लोकांचे फार्म हाऊसेस आहेत. तर असे हे जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी पूर्णपणे कोकणची बऱ्यापैकी वाट लावलेली आहे. आता जेमतेम 18% इतकं बायोडायव्हर्सिटीचे जंगल शिल्लक आहे, आणि जेव्हा माधवराव गाडगे ते काउंट केलं होतं सो इट वॉज 38 to 42, म्हणजे इतकं ते चांगलं होतं. त्यांनी त्यावेळी रिपोर्टमध्ये म्हटलं होतं की लवकरात लवकर ही जंगलं ह्या देवराया संवर्धित कराव्यात, पण पुन्हा कृष्णन ची कमिटी आली आणि त्यांनी काहीतरी वेगळे नियम केले आणि एकंदरीतच दऱ्याखोऱ्यातली जी जंगलं आहेत, जी वॉटरहोल्स टिकून ठेवलेली जंगलं आहेत, पाणथळ जे आपल्याला आहेत ती टिकून ठेवलेली जंगल आहे, ती संपत चालली. आणि गिधाडांना उंच बेहड्याची 180 फूट, 200 फूट किंवा साधारण 90 ते 100 फुटाचे उंच झाडं लागतात. मग ते अर्जुन आहे, बेहडा आहे, त्याच्यानंतर सातवीण आहे, अशा उंच उंच वाढणाऱ्या टॉवर ट्रीज ज्या आहेत, छेडाम आहे, तर या झाडांवर त्यांची घरटी होतात आणि मोठी मोठी ती घरटी असतात. त्यांचा घरट्याचा व्यास जर बघायला गेलो आपण तर तो एक 3 फुटाचा 4 फुटाचा असा व्यास असतो, म्हणजे आपण आरामात घरट्यामध्ये बसू शकतो एवढा मोठं घरटं असतं. आणि घरट्याची उंची घेतली तर कमीत कमी 1.5 ते 2 मीटर एवढी उंची असते. आणि ते घरटं मग एकदा त्यांनी झाडावर निश्चित केलं की मग ते त्यांचं लाईफ टाईम आहे. जवळपास 15 20 वर्ष आम्ही बघतोय तर तेच घरटं त्यांनी हे केलेलं आहे, वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घरट्याची जागा निश्चित गिधाडांची, गिधाडं कुठल्या आहेत ती सांगणं, म्हणजे गावकऱ्यांना की कुठल्या कुठल्या भागात ती सापडतात ती सांगणं, आणि ह्यासाठी सगळा गावकऱ्यांचा जो आम्ही नेटवर्क जे फॉर्म केलेलं होतं किंवा एक व्यवस्थित अशी साखळी केली, त्या साखळीच्या आधारे माहितीच्या आधारे करून मग आम्ही
तर अशा प्रकारे मग आम्ही या गिराडांच्या प्रकल्पाला सुरुवात केली आणि महाडमधले म्हसळ्यामधले जे वेगवेगळे गावं आहेत त्या गावांमधून आम्ही मग गावकऱ्यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना सांगितलं की तुमच्याकडे गिधाड दिसत आहे, गिधाडांची घरटी आहेत, तर आपण जरा तुमच्या जुन्या ढोर टाक्या त्या ढोर टाक्यांवर काय नक्की गिधाड उतरतात हे बघूया. आणि मग जसे आम्हाला मेलेली जनावरं भेटली तसे आम्ही ते त्या त्या ठिकाणी टाकून गिधाड येत आहेत की नाही येत आहेत याचं परीक्षण करायला लागलो. आणि आम्हाला असं कळलं की जवळपास 6 ठिकाणी ही गिधाड उतरत आहेत. मग आम्ही 6 गावांमध्ये म्हणजे नाणेमाची एक गाव आहे जे शिवतरघडला लागून आहे, त्याच्यानंतर रायगडच्या आसपास मांडले म्हणून एक गाव आहे, म्हसळ्यामधलं खामगाव, चिरगाव, श्रीवर्धनमधलं जसवली आणि माणगाव तालुक्यातलं हे चांदोरे गाव, त्या चांदोरे गावांमध्ये आम्ही त्या सगळ्या गावांमध्ये तालुक्याला 2 ऑक्टोबरला मिटिंग असते ग्रामसभा. मग त्या ग्रामसभेत आम्ही आमचा स्लाइड शो करायचो आणि त्यांना पोस्टर्स द्यायचे ज्याच्यावर गिधाडांचं चित्र असायचं आणि त्यांच्यावर आपले नंबर्स, की त्या गावकऱ्यांना आम्ही आवाहन करायचो की तुम्ही जर तुमच्याकडे कुठलंही गाय म्हैस किंवा कुठलंही जनावर मेलं तर ते तुम्ही प्लीज आम्हाला इन्फॉर्म करा, कारण ते जनावर आम्ही उचलून मग पिकअपमध्ये टाकून आम्ही त्या फिडिंग ग्राउंडला नेऊ म्हणून. मग अशा प्रकारे आमचं गावकरी ऐकायला लागले आणि 1-2-3 वर्षातच आमची पूर्णपणे अशी साखळी चांगली तयार झाली. पण आता नैसर्गिक मृत्यू झालेली जी गुरं आहेत ती आम्हाला भेटणार आहेत समजा, किंवा ऍक्सिडेंट झालेली गुरं भेटणार आहेत, पण प्रत्येक वेळी महिन्यात 2-4 गुरं भेटली किंवा 4-5 गुरं भेटली असा कालावधी जर गेला तर इतर दिवसांचं काय. मग त्याकरता आम्ही आमच्या इथले मटणवाले जे आहेत, मटण शॉपवाले जे आहेत, त्यांचे युनियन आहेत, त्या युनियनची मिटिंग घेऊन आम्ही त्यांना संडे किंवा म्हणजे बुधवारी किंवा शुक्रवारी किंवा रविवारी ज्या दिवशी जास्त मटण कापलं जातं त्या दिवशी आम्ही त्यांना सांगायचो की तुम्ही आमच्यासाठी मटण वेस्ट जे आहे ते ठेवा, आम्ही दुसऱ्या दिवशी नेऊ. मग अशा प्रकारे आम्ही ज्या वेळेत आम्हाला ही अशी मेलेली जनावरं भेटत नाहीत त्यावेळी मग आम्ही ते मटण घेतो, काही वेळा तेही भेटत नाही तेव्हा विकत आणून हे बोकड किंवा बकऱ्या आहेत त्यांचं मटण मग आम्ही त्यांना घालतो. पण इतक्या वर्षामध्ये म्हणजे गेल्या 23 वर्षामध्ये आम्ही गिधाडांना ब्रिडिंग सीझनमध्ये म्हणजे विणीच्या हंगामामध्ये जेव्हा त्यांची पिलं असतात तेव्हा त्यांची उपासमार अजिबात होऊ दिली नाही. आता आम्ही परवाच एक फिडिंग ग्राउंडला मेलेलं गुरु टाकून आलो, तर हे सगळं करत असताना आम्हाला 1-2-4 वर्षामध्ये असं जाणवलं की ग्राम स्वच्छता अभियान आहे. ते ग्राम स्वच्छता अभियान चालू झाल्यानंतर आपल्याकडे एक GR निघाला की ज्यामध्ये सरकारने असं सांगितलं की मेलेली गुरं तुम्ही उकरड्यावर न टाकता, ज्यांनी रोगराई पसरते तुम्ही ती पुरायची आहे आणि त्या पुरल्यानंतर त्यांना ग्राम स्वच्छतेचे मार्क मिळतात. आणि म्हणून मग हा एक बेसिक इतका मोठा प्रॉब्लेम झाला की गावागावांमध्ये गुरं मेली पण ती पुरली गेली आणि त्याच्यामुळे गिधाडांना डायक्लोफेनॅक इन्फेक्टेड असो किंवा नसो त्यांना गुरंच मिळाली नाही खायला, म्हणजे पूर्णपणे उपासमार झाली त्यांची. की एखादं काही गाय म्हैस मेले तर ती निदान उघड्यावर पडले आणि खातोय कुठेतरी आपल्या चांगला भाग गेला, एखाद्याचा डायक्लोफेनॅक इन्फेक्टेड भाग गेला तो मेला पण मी जगलो असंही काही झालं नाही. मग अशा प्रकारे खाणं जे आहे त्यांचं त्या त्या एरियामध्ये त्यांना भेटेन असं झालं आणि 20 वर्षात याची साखळी एवढी ग्रामस्वच्छतेची चांगली हे केली, विणली गेली की तुम्ही महाराष्ट्रात बघाल सगळीकडे तंटामुक्ती आणि ग्रामस्वच्छतेचे ते बोर्ड तुम्हाला गावागावात दिसतील त्या गेटला. तर अशा प्रकारे मग त्या गावकऱ्यांना आम्ही सांगितलं, GR आम्ही आमच्या तालुक्यांना बदलायला सांगितला, मग आम्ही कलेक्टरची मिटिंग घेऊन सांगितलं की तुम्ही ह्या GR मध्ये थोडासा वेगळा भाग बघून त्यांना एक वेगळे ग्रेड किंवा मार्क्स द्या की जर त्यांनी आम्हाला गुरं दिली तर त्यांना त्या यांना चांगले मार्क्स म्हणून. आणि मग अशा प्रकारे कॅनव्हसिंगचे वेगळे एक टप्पे आम्हाला त्या माध्यमातून दिसत होते. आमचा सुरुवातीपासूनचा शाळा हा आवडीचा विषय राहिलेला आहे. शाळेमध्ये विद्यार्थी चालत येतात गावागावातून आणि त्यामुळे त्यांना हे जंगल पण माहिती असतं, त्यांचा प्रवास असतो, काही विद्यार्थी 10-10 किलोमीटर शाळेमध्ये जातात गाडीनी, त्यामुळे त्यांची नजर भिरवीर प्रोजेक्ट अंडर 118 या 4 तालुक्याच्या मिळून आहे की ज्यामध्ये आम्ही वर्षभरामध्ये प्रोजेक्टच्या माध्यमातून स्लाइड शोज करतो आणि त्या मुलांकडून मग माहिती घेतो, मग मुलांना सांगतात. आणि मग याचा फायदा असा होतो की गेल्या 10 वर्षामध्ये हिमालयन ग्रिफन, त्याच्यानंतर युरेशियन ग्रिफन, सिनेरी वल्चर, लॉंगबिल वल्चर्स आणि व्हाईट बॅट वल्चर्स यांचे जुवेनाईल्स मायग्रेशन किंवा मग फिडिंग ग्राउंडवर आलेले आहेत आणि उपासमारीने पडलेले आहेत, असे उपासमारी झाल्यानंतर आम्हाला भेटलेले आहेत. तर त्यांना रेस्क्यू करण्याचा आम्हाला एक फायदा झाला. ह्या नेटवर्कचा मेन फायदा अजून कुठला होतो की तुम्हाला अन्न तर मिळणार आहे, अशा जंगलांचं संरक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून त्या जंगलांची माहिती पण मिळणार आहे, पण त्याचबरोबर कुठेतरी ही गिधाडं जर पडली असतील, शेतामध्ये पडली असतील, जंगलात पडली असतील, कुठेतरी हायवेला पडले असतील,
तर ती आम्हाला इन्फॉर्मेट आहेत ते माहिती देतात. मग त्यामध्ये ट्रॅफिक हवालदारांची मीटिंग घेऊन आम्ही सांगितलं की रस्त्याच्या कडेला जर गिधाड आम्हाला तुम्हाला पडलेलं दिसलं, घाण दिसली, तर आम्हाला इन्फॉर्म करा. मग असे जखमी पक्षी आपल्याकडे येतातच, पण त्याच माध्यमातून जेव्हा जखमी पक्ष्यांना आम्ही माहिती पत्रकाच्या द्वारे किंवा पेपरच्या द्वारे आम्ही जेव्हा बातमीच्या द्वारे आम्ही जनमानसांमध्ये त्याचा अवेअरनेस हे करतो, तेव्हा मग लोक आम्हाला कुठेतरी काही पक्षी जर पडलेला आढळला तर आम्हाला लगेच ते कळवतात. मग अशा प्रकारे आमचे ते एक सौ गाव आहे, इथून जवळपास ते 14 किलोमीटरवर आहे, तिथे रस्त्यामध्येच एक ग्रीफन वल्चर पडलं होतं आणि मग तिथे त्या गावकऱ्यांच्या क्रिकेटच्या टीमनी ते पकडलं, त्याला ताप चादर वगैरे टाकून, आणि मग त्यांनी लगेच आम्हाला इन्फॉर्म केलं. मग आम्ही त्याचे 3.5 महिने शुश्रूषा केली, त्याचं जवळपास 3 ते 3.75 वजन किलो वजन घटलं होतं आणि अशक्त झालं होतं ते. मग त्याला आपण ट्रेनिंग फीडिंग हे करताना किंवा ठेवताना एक मोठा हॉल ठेवतो. जर तुम्ही छोट्याशा रूममध्ये 20 बाय 20 फुटाच्या जर ठेवलं तर ते चालणार नाही, कारण त्याचा पंखाचा पसाराच हा 8.5 फुटाचा असतो. तो पंचा पंख फडक फडवणार आहे, उडणार आहे, उडताना तो टेकऑफ घेणार आहे. मग तुम्हाला एक हॉल घ्यावा लागतो. मग आमच्याकडे काही सभागृह आहेत, काही हॉल आहेत सांस्कृतिक कार्यक्रमासाठी घेतलेले, मग ते आम्ही भाड्याने घ्यायचो आणि त्या ठिकाणी मग आम्ही गिधाडांची शुश्रूषा करायची, फॉरेस्टच्या खात्यामध्ये त्याची नोंद करायची आणि त्यांची परमिशन घेऊन त्यांची शुश्रूषा करून मग त्याला व्यवस्थित वजन आणल्यानंतर टाका दिल्यानंतर सोडायचं. शिवाय याच्यामध्ये अजून एक प्रकार कुठला असतो तर गिधाडांच्या पंखांना व्यायाम पण हवा आहे, त्यामुळे मग त्यांना दोरी बांधायची पायाला, गाडीमध्ये घ्यायची आणि लांब डोंगरामध्ये नेऊन शेतामध्ये मोकळ्या जागी सोडायची. मग त्याचं तो उडतो आपला, तर मग तो उडताना त्याचं सक्षमता कळते की तो 500 मीटर चांगलं उडतो का, 1 किलोमीटर चांगलं उडतो का, 2 किलोमीटर उडतो का. तर अशा प्रकारे तो जेव्हा सक्षम होतो, ज्याच्यात ताकद येते, तेव्हाच मग आपण त्याला रिलीज करतो. अशा प्रकारे वन खात्याच्या माध्यमातून आणि आपल्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपण 11 गिधाडं गेल्या 10 वर्षामध्ये रेस्क्यू करून सोडलेली आहेत. मला वाटते पूर्णपणे भारतामध्ये केवळ आपली संस्था अशी आहे की जी स्वतःच्या पैशाने इतकं खर्च करते, त्यांची शुश्रूषा करताना एक गिधाड एका वेळी 1.5 किलो मटण खातं किंवा कमीत कमी 1 किलो तरी खातच खातं. मग तुम्ही जर हिशोब केलात आता सध्या 3.5 ते 4.5 रुपये किलो मटण आहे, किती रुपयाचं मटण लागतंय, तर अशा प्रकारे गिधाडांची ती शुश्रूषा करताना तो बाब आलाच. पण त्या रूममध्ये व्हायरसची वाढ होऊ नये म्हणून त्याचं खाणं झालं की ती रूम पुन्हा साफ करायचा भाग आलाच. पण निसर्गात जे असतात त्यांना मात्र तुम्ही 5-5, 6-7 दिवस जर खायला दिलं नाही तर ते हाडं चघळून ऍसिड मात्र त्यांचं रोज सिक्रेट होत असतं पोटामध्ये. जसं आपलं ऍसिड होतं पिक्रिक ऍसिड, तसं त्यांच्या पोटामध्ये ऍसिड सिक्रेट होतं, त्यामुळे त्यांना काही ना काहीतरी पोटामध्ये लागतं. मग ते हाडं ठेवतात किंवा 2-2 दिवस रिग्रिगेट करून खात असतात. तर अशा प्रकारे डिपेंड ऑन कुठलं मटण आणि काय खातात ते, किती हाडांचं प्रमाण खातात, त्यावर ते त्यांचे दिवस काउंट करू शकतात. 6 दिवस 10 दिवस त्यांना कळतं की कुठल्या सीझनमध्ये आपल्याला मिळणार नाही आहे फूड किंवा कमी आहे, त्या याच्यामध्ये मग ते लॉंग टर्म त्यांची स्वतःची व्यवस्था केलेली असते त्यांनी. आणि खाताना ते इतका चान्स भेटल्यावर खूप खात असतात की जास्तीत जास्त फॅटमध्ये स्टोअर कसं ते करता येईल आणि आराम कसा करता येईल या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न असतात. तर अशा प्रकारे रोस्टिंग प्लेस म्हणजे त्यांची आराम करण्याची जागा आणि नेस्टिंग प्लेस म्हणजे त्यांची घरटं करण्याची जागा, या दोन्ही जागा आहेत त्या संरक्षित करणं हा आपल्या प्रकल्पाचा अजून चौथा टप्पा झाला. तर पहिला टप्पा बघितला सर्वेक्षण, दुसरा टप्पा बघितला आपण गावामधल्या मीटिंग घेऊन त्यांना जनजागृती करून त्यांची परमिशन घ्यायची, त्यांच्या परमिशननी ते जे जंगल आहे ते संवर्धित करायचं. संवर्धित म्हणजे असं की रिझर्वमध्ये जो त्यांचा भाग आहे वनाचा आणि तुमचा प्रायव्हेट भाग आहे तो लोक स्वतःचं जंगल रिझर्व ऍक्टमध्ये म्हणजे राखीव वनाच्या कायद्यामध्ये स्वतःहून हे करतात, सबमिट करतात. हे फाकू हे खूप कठीण असतं, कारण आजकालच्या ज्या जमिनीचे भाव कोकणात भरपूर वाढलेले आहेत, गावकरी जेव्हा ही जमीन आपली रिझर्व ऍक्टमध्ये ऍड करतात तेव्हा त्यांना परमिशन राहत नाही बिल्डिंग बांधण्याची. सो हे खूप महत्वाचं आहे की इतक्या सहजतेने गावकरी त्यांना विषय पटतो तेव्हा ते तयार होतात. मग ते तयार करताना किंवा त्यांच्यासोबत आपल्याला हा साऊंड आपलं एक रिलेशन निर्माण करताना एक दिवस किंवा 2 दिवस व्हिजिटिंग नसतात, तिथे आपल्याला 3-3 वर्ष राहावं लागतं. तेव्हा त्या गावकऱ्यांची मुलं असतात त्यांच्या आपण शाळा घेतो, त्यांचे क्लासेस घेतो, त्यांना सक्षम करतो, त्यांना मदत करतो, त्यांना काही पाहिजे असेल तर मेडिकल फॅसिलिटी देतो, गावात काही योजना आणतो, जसं नळाची योजना आहे, पाण्याची योजना आहे, किंवा त्यांना रोजगार देतो, जसं बेहड्याच्या बिया गोळा करायच्या आणि महिला विकास गट करून त्यांना रोजगार द्यायचा, काही लोकांना पक्ष निरीक्षण आणून त्यांचं जेवण करणं, राहणं करणं आणि थोडंसं पर्यटनासारखं करणं, अशा प्रकारचं काही ना काहीतरी 4 पैसे गावाला मिळाले पाहिजेत, त्यांना आयुष्य व्यवस्थित सिक्युअर वाटलं पाहिजे. असं जर तुम्ही त्यांच्याशी वागलात आणि हे सतत सातत्याने दिसलं त्यांना तर ते तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकायला सुरुवात करतात.
आमचे हे सगळे गाववाले आहेत, 34 गावकरी आहेत, म्हणजे 34 गावाचे गावकरी सगळे जे आहेत त्यांनी या प्रकल्पामध्ये स्वतःहून सगळ्या या गोष्टींना प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे मला ही अभिमानाची गोष्ट वाटते. म्हणून मला असं सांगावं असं वाटतं की एमएससी पीएचडी झालेले जे काही स्टुडंट्स असतील, माझे आता शिक्षण एमएससी आणि बीएड हे झालेलंच आहे, मी नोकरी केली प्रिन्सिपल म्हणून, पण कुठेतरी आपल्याला ह्या नोकऱ्या बेकऱ्यांवर लाथ मारून पर्यावरण वाचवण्यासाठी मात्र आलं पाहिजे. कारण तुमच्यासारखे ज्ञानी सुशिक्षित जी मंडळी आहेत ती जर पुढे आली नाही तर मग पुढे हे काम काहीच होणार नाही, आपण काहीच करू शकणार नाही. आणि मग मी माझ्या पुढच्या पिढीला काय देऊ? आज माझ्याबरोबर 14 वर्षाची मुलं काम करतात, 11 वर्षाची मुलं काम करतात, ती स्वतः गुरं फाडतात, त्यांना इकोसिस्टमचा सेन्स आहे. अशा प्रकारची ही आमची चौथी पिढी काम करते. जर असं बघायला गेलो तर रेस्क्यूमध्ये असणारी आणि बेसिक माउंटेनिअरिंग कोर्स केलेले असणारी आपल्या ग्रुपमध्ये 6 ते 8 जण आहेत. तर असं जर तुम्ही जर व्यवस्थित शिकलेला असाल तर त्या शिक्षणाचा उपयोग तुमच्या बरोबर ग्रुपवर काम करणाऱ्या मुलांसाठी जर तुम्ही केलात, त्यांना व्यवस्थित माहिती दिली आणि ही संस्थेची बांधणी आणि कामाची बांधणी जर व्यवस्थित केलीत तर मला वाटते खूप चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. अशा प्रकारे आम्ही ह्या गावांमध्ये संवर्धनाचं जे काम आहे त्याची दखल 2006 जागतिक लेवलला गेली. 34 देशाच्या शास्त्रज्ञांनी आपल्या या चिरगाव गिधाड प्रकल्पाला भेट दिली आणि पेपरमध्ये वेळोवेळी येणं, त्यावेळी काही मीडिया नव्हता, पण नंतर गुगल आलं. गुगल आल्यानंतर मग थोडासा माहिती प्रसारणाचा भाग वाढला. काही मित्र इकडे काम करून व्हॉलंटियर येऊन जायचे, त्यांनी काही नेट फॉर्म करून हे सगळी काही अभ्यासाच्या तंत्रज्ञानाच्या देवाणघेवाण केली. आणि मग डॉक्टर पांडेंनी इला फाउंडेशनतर्फे पुण्यामध्ये एशियन रॅप्टर रिसर्च कॉन्झर्वेशन नेटवर्क म्हणजे ARRCN आशियाई शिकारी पक्ष्यांची मोठी परिषद घेतली होती, जागतिक परिषद. ती आपल्या आयसरला झाली होती, बिलिंद वाटवे सर त्यावेळी होते. तर तिथे मग ह्या परिषदेचं हे झाल्यानंतर परदेशी लोक आली आणि त्यांच्यामध्ये डेन्वर झूची काही मंडळी होती, डॉक्टरांनी साईट व्हिजिट आपल्या ह्या साईटला ठेवली होती शिरगावला. मग ते खूप खुश झाले काम बघून, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट झालो. मग त्यांनी माझी निवड मंगोलियाच्या इथे इकनार्थ नेचर रिझर्व आहे त्या ठिकाणी काळी मोठी गिधाड आहे जे आपल्या भारतात मायग्रेशन करून येतात. त्यांचा मायग्रेशनचा रूट जो आहे तो ते पहिले मंगोलियातून उडून अमूर ह्या देशातून रशियाच्या जपानकडे जातात, जपान फिलिपिन या देशातून ते खाली ब्रह्मप्रदेश थायलंड मलेशियाकडे येतात आणि मग ते भारताकडे वळतात. आणि भारताकडून मग ते मध्य प्रदेश आपला कोकणचा भाग असा करत मग मध्य प्रदेशमध्ये थोडेसे स्थिरावतात आणि मध्य प्रदेश गुजरात राजस्थान असं करून ते पुन्हा इस्रायलकडून परत त्या युरोपियन कंट्रीजकडून ते आपल्या मंगोलियामध्ये किंवा रशियाच्या त्या साईडला जातात. म्हणजे मंगोलिया आणि रशिया यांची बॉर्डर जी आहे तो जो तुवा रिजन आहे त्या तुवाच्या डेझर्टच्या साईडला आणि रशियाच्या नॉर्थच्या साईडला त्यांची घरटी आहे. तर आम्ही त्यावेळी माझी निवड त्यांनी केली आणि मग मी त्या प्रकल्पाला गेलो होतो. सो इट वॉज रेडिओ टेलिमेट्री व्हल्चर टॅगिंग अँड रिंगिंग प्रोग्राम विच वॉज हेल्ड इन 2009. नक्कीच माझ्या परदेशी कावळ्यासारखं असतं किंवा कसं असतं? हा, काडी काडी बांधतो तशाच असतं घरटं ते, पण त्याच्याही पलीकडे त्याची साईज मोठी असते. म्हणजे तुम्ही चौघजण राऊंड टेबलला जेव्हा जेवायला बसाल जे मोठं टेबल असतं त्या टेबल सारखं, किंवा आपण 4-5 जण म्हणजे सिनियर वल्चरचं मी जे बघितलं मंगोलियातलं जे घरटं होतं तर त्याच्यात आपण 4-5 जण भेळ खायला बसू शकतो, एवढं मोठं घरटं असतं. म्हणजे हा खूप मोठं, म्हणजे मी घरट्यात बसलेला फोटो आहे पिलं ठेवताना, तो बघाल तर तेव्हा अंदाज येईल. आणि माझ्या उंची एवढं हळूहळू ते वाढत जातं, दरवर्षी ते घरटं काड्या अंटात टाकतात, दरवर्षी मेंटेन करतात आणि एवढी उंची होते की साधारण 6 ते 8 फूट एवढ्या उंचीची पण नेस्ट आहे की फोटोज तुम्हाला वापरतात ते. हा, एकच घरटं आहे ते साधारण वर्षानुवर्ष वापरतात जोपर्यंत नॅचरल कॅलॅमिटीज किंवा ह्युमन इंटरफिअरन्स होत नाही, जोपर्यंत त्यांना हॅबिटॅट डिस्ट्रक्शनचे किंवा अति धोके जाणवत नाहीत तोपर्यंत मात्र तेच घरटं स्थिरावतात. आणि त्यांची जोडी पण फिक्स असते बऱ्याच याला, की साधारण एक जोडी फिक्स झाली की तीच कायम बऱ्यापैकी ठेवतात. तर अशा प्रकारे या घरट्यांची ज्या जागा आहेत त्या उंच असतात टॉवर ट्रीज म्हणून, आणि मग त्या ती झाडं जगवणं फार महत्वाचं. आता झालं कसं की बऱ्याचशा गावांमध्ये बेकऱ्या चालू झाल्या आणि बेकऱ्यांना लाकडं जाळायला लागतात, म्हणजे हे ब्रेड वगैरेच्या मोठ्या बेकऱ्या आहेत. आमच्या बहाडमध्ये 16 बेकऱ्या आहेत, माणगावमध्ये जवळपास 19 आहेत, माणगाव मोबरा मोरबा गोरव, म्हणजे असं जर बघायला गेलं तर आम्ही मोजल्या त्या 184 बेकऱ्या आहेत. 184 बेकऱ्यांना रोजच्या 2 ट्रक तरी लाकूड लागतो त्या बेकरीला जाळायला, म्हणजे काय लेवलनी जंगलावर प्रेशर येत असेल हा तुम्ही विचार करा. सो फॉरेस्ट डिस्ट्रक्शन इज द मेन थ्रेट, वेअर ॲज रुस्टिंग प्लेस अँड नेस्टिंग प्लेस हॅव बीन डिस्ट्रक्टेड ऑल ऑफ अ सडन अँड ऑल द टाइम दॅट हॅड बीन हॅपन सिन्स 2 decades इन अ फास्टर रेट. तो अशा प्रकारचे जे जंगल हे वाचवणं
आणि पुन्हा नुसतंच वाचवणं नाही तर आमचा ह्या ह्या प्रकल्पातला पाचवा असा टप्पा आहे की ज्या देवराय आपण वाचवल्यात ज्या रहाटी वाचवल्यात त्यांच्या झाडांची बिया गोळा करायच्या आणि त्या बियांची तिथे रोपं तयार करायची आणि ती पुन्हा त्याच जंगलामध्ये लावायची की ते जंगल म्हणजे पुन्हा रिजनरेट होईल पुन्हा ते 20 वर्षांनी वाढून गिधाडांना नेस्टिंगसाठी सपोर्टिव्ह होईल. सो आम्ही बघितलं आम्ही चिरगावला ज्यावेळी 2 घरट्यांवर सुरुवात केली 2, 4, 4, 9, 10, 11, 12, 15 आज मी तिला 28 ते 32 घरटी त्या ठिकाणी होतात हा नॅचरल चेक त्या ठिकाणी लागला आहे. मग उरलेली घरटी कुठं जात आहेत गेली 9 ते 10 वर्ष तर ती घरटी श्रीवर्धनमध्ये व्हायला सुरुवात झाली त्याच्यानंतर इतर काही गावात त्या गावांमध्ये ती पसरायला सुरुवात झाली आणि आता गेल्या साधारण 5 ते 6 वर्षामध्ये 80 ते 84 घरटी सातत्यानं होत आहेत. म्हणजे आम्ही काम चालू केलं 2000 साली तेव्हा फक्त 2 घरटी होती आणि आता 80 ते 84 घरटी आहेत. तेव्हा फक्त एक पिल्लू सक्सेसिव्हली वाचू शकलो होतो आम्ही आणि आज मी 25 ते 28 पिल्लं कधी कधी 32 पिल्लं निघतात घरट्यातून आणि अशा प्रकारे पॉप्युलेशन हे कॉन्स्टंट एक ऍव्हरेज आकडा जर बघितला तर 25 ते 30 दरवर्षी वाढतोय. 18 ते 22 ह्या काउंटनी घेतलेली गिधाडांची जी संख्या होती 99 साली ती आता 300 ते 350 घरात पोहोचली. सो 20 वर्ष सातत्यानं नैसर्गिकरित्या किती संख्या एका गावामध्ये गिधाडांची असायला पाहिजे? नैसर्गिकरित्या एका गावामध्ये गिधाडांची संख्या कमीत कमी 600 ते 800 असायला पाहिजे जे आता आम्ही नॉर्मली नॉर्मल रेंजला आली आहे. कारण प्रत्येक गावाची रहाट जर बघायला गेलो तर ती 43 हेक्टर ते 58 हेक्टर एवढी ऍव्हरेज येते. काहींच्या मोठ्या हेक्टर आहेत ए साईज काहींच्या एकदमच छोट्या आहेत. आपल्या घराचा परसाव कसं असतं 8 गुंठ्याचं बट दॅट काउंट्स अ व्हॅल्युएबल कारण त्याच्यामध्ये 20-25 बेहड्याचे उंच झाडं असतील तर नक्कीच प्रत्येक बेहड्याच्या झाडावर किमान 1-1, 2-2, 4-4, 5-5 घरटी असतात. आम्ही मंडणगडच्या गावांमध्ये काही ठिकाणी पूर्वी फिरलो होतो तर तिथे देखील गावागावामध्ये 15-15, 20-20 किंवा 40-40 घरट्यांच्या कॉलनी होत्या. वेरॅज आम्ही जिथे मसळ्यामध्ये काम करतोय तिथे मात्र 100-100, 150-150 इतका काउंट त्यावेळी नेसचा होता. ज्यावेळी आम्ही पक्षीमित्र संमेलन घेतलं होतं त्यावेळी लोकांना ते दाखवलं होतं आणि अशा प्रकारच्या काउंटवरून आपण हे डिसाईड करू शकतो की जर का तुमचा गावामध्ये आज 40 घरटी आहेत तर 40 म्हणजे पॅरेंटल पॉप्युलेशन किती आलं 80 आणि 80 मध्ये आपण जर 40 घरट्यामधून 20 पिल्लं सक्सेसिव्हली आपण मोठी होतात असं ठरलं तर 80+20 म्हणजे 120 ते 200 असा तो काउंट नॉर्मली येतो आणि मग इन्क्लूड आजूबाजूचा परिसर येतो. तर अशा प्रकारे 500 ते 600 हा ऍव्हरेज असायला पाहिजे आणि 2-3 तालुके मिळून ही गिधाडांची संख्या कमीत कमी 4000 वरती गेली पाहिजे. म्हणजे आम्ही असं विचार करतोय आम्हाला बरीच जण म्हणतात की तुम्ही टॅगिंग किंवा बीएनएचएसला का कळवत नाही किंवा टॅगिंग का करत नाही रेडिओ टेलिमेट्री प्रोग्राम आपल्या गावात का वावरत हे करत नाही ऑपरेट करत नाही. तर आम्हाला भीती आहे आपल्याला आपलं टार्गेट काय आपलं हे टार्गेट आहे की गिधाडांचं घरटं वाचवायचं त्यांना खायला द्यायचं आणि त्यांच्या पिलांचं आणि घरट्यांचं संरक्षण करायचं आगीपासून वगैरे आणि त्यांची उपासमार टाळायची आणि त्यांचं निरीक्षण करायचं खाद्य झाल्यानंतर काय कसं वावरतात काय बिहेव्हिअरल पॅटर्नमध्ये. तुम्हाला हे गरजेचं मुळीच नाहीये की त्यांच्या घरट्यावर कॅमेरा बसवा. तुम्हाला हे गरजेचं मुळीच नाहीये की त्यांच्या पाठीवर कॅमेरा बसवा. कारण का ज्यावेळी तुम्ही ही ऍक्टिव्हिटी कराल त्यावेळी त्या कॉलनीमध्ये डिस्टर्ब ते होतात आणि त्याच्यानंतर ते कॉलनी सोडून देतात. अशा प्रकारचे आमच्यातले तळकोकरने एक कॉलनी जी आहे ती डिस्टर्ब झाली आणि तिथली जी गिधाड आहे ती ते कॉलनी सोडून गेली डेझर्ट झाली. तर अशा प्रकारचं हे शास्त्रीय जे ऍडव्हान्स स्टडीचं काम आहे ते आम्ही याच्या पुढे जेव्हा गिधाडांची संख्या 500 वरती जाईल 1-2-4 वर्षांनी त्यावेळी आम्ही एक साहजिक असा प्रयत्न करणार आहोत पण तो वेगळ्या जागी करायचा. तो ब्रीडिंग आणि रोस्टिंग साईटला करायचा नाही. एखाद्या ठिकाणी गिधाड नवीन जागी जर फिडिंगला उतरली अन्न खायला उतरली तर त्या ठिकाणी आपण ट्रॅप लावायचे. आपण रोजच्या नेहमीच्या जागी त्यांना ट्रॅप लावायचे नाहीत. आता 6 जे तालुके आहेत त्या 5-6 तालुक्यांमध्ये आपण भविष्यात ट्रॅकला हे करणार नाही आहोत. फॉरेस्ट काय परमिशन घेईल तो त्यांचा भाग राहिला कायदा त्यांच्या हातात आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट काय करेल संशोधनाचा त्यांचा विषय झाला. पण ॲज पर माय नॉलेज की तुम्ही जेव्हा गिधाड पकडता तेव्हा ते त्या कॉलनीमध्ये डिस्टर्ब होतात म्हणून तुम्ही त्यांच्या घरात जाऊन त्यांना त्रास देऊ नका. एकतर ते लाजळू आहेत आणि ते खूप संवेदनशील आहेत त्यांच्या हॅबिटॅटबद्दल आणि इतकी कमी ते आपल्या इंटरफेअरला घाबरतात. म्हणजे आम्ही जेव्हा हे गिधाड रेस्क्यू करतो तेव्हा पण आम्ही प्रत्येक जण एक सारखा ड्रेस घालून कधी जात नाही त्यांना खायला घालायला. मी कधी जातो कधी दुसरा जातो कधी अजून तिसरा जातो. त्यांना आपली पाळल्यासारखी सवय लावायची नाही. नाहीतर काय काय जण मस्त अगदी फोटो काढतात फार हे करताना पाळलेला पोपटासारखा किंवा याच्यासारखा असं ते करायचं नाही. वाईल्ड हा वाईल्डच राहायला पाहिजे. म्हणून आम्ही
इनकेज ब्रीडिंग सेंटरच्या अगेस्ट आहोत. म्हणजे आम्ही ऐकलं होतं की पिंजोरमध्ये इनकेज ब्रीडिंग सेंटर केलं किंवा भारतामध्ये आता 5 सेंटर्स जे आहेत ते लॉन्च झालेले आहेत. आता 243 कोटी रुपये गव्हर्नमेंट खर्च करते. आत्ताच जावडेकर साहेबांनी आता एक क्लिप पाठवली होती की ज्या क्लिपद्वारे आपल्याला कळलं की 5 ठिकाणी हे सेंटर्स पुन्हा एस्टॅब्लिश होत आहेत. 2020 ते 2025 हा गिधाड कन्झर्वेशनचा प्रोग्राम आहे गव्हर्नमेंटचा. पण त्याच्यामध्ये ते काय करणार आहेत, तर पिंजऱ्यामध्ये तो गिधाड मोठा करणार आहेत. मला हेच कळत नाही, पिंजऱ्यामध्ये तुम्ही काय करताय? पिंजऱ्यामध्ये करून त्याला स्टराईल फूड मटेरियल द्यायचं किंवा पिंजऱ्यामध्ये तो नक्की ती झेप शिकणार आहे का? बिहेव्हिअर पॅटर्नचा स्टडी तुम्ही करा जरा. आम्ही बिहेव्हिअर पॅटर्नचा जेव्हा स्टडी केला तेव्हा 5 ते 6 वर्षात आम्हाला कळलं की ते खूप वेल ऑर्गनाइज आहेत. त्यांच्याकडे टीचर्स आहेत, शिक्षक आहेत, ते त्यांना खूप उंच नेतात, खूप उंच उडायला शिकवतात, उंचावरून खाली एक याच्या काही स्पीडनी, म्हणजे तुम्हाला सांगतो 60 ते 120 स्पीडनी, कधी कधी 140 स्पीडनी झेप घालायला शिकवतात. आणि झेप घालून पुन्हा ते पटकन स्थिरावायचं कसं असं ट्रेनिंग देतात. हे ट्रेनिंग तुमच्या पिंजऱ्यात मिळणार आहे का? मग अशा प्रकारे जर आपल्याला कळते ना, आपण जिथे गिधाड आता दिसत आहे त्या जागा जर गव्हर्नमेंटनी परचेस केल्या रादर टू स्पेंड अ लॉट ऑफ मनी ऑन सच ह्या प्रोजेक्ट, तुम्ही जर जिथे गिधाड टिकून आहेत. आता नाशिकचं आहे, नाशिकचं मी बघतोय काय प्रकार चालला नाशिकचा, कि तिथे चांगली गिधाड हे करतात. पण आज त्या लोकांना गिधाड संवर्धनासाठी प्रयत्न करावा लागतो संस्थांना त्या, कारण तिथून हायवे जातोय किंवा डेव्हलपमेंट होते, जंगल तोड होते. मग वन खातं आपलं जे आहे ते अशा प्रकारच्या जमिनी विकत का घेऊ शकत नाही? जर तुम्ही 243 कोटी तुमच्याकडे आहेत प्रोजेक्ट साठी, मग तुम्ही त्यातले 5 कोटी काढून टाकत. हाच प्रॉब्लेम जाणवला होता आपल्याला जेव्हा आपण मालडोग पक्ष्याचं संवर्धन करायला गेलो त्यावेळी. मालडोग पक्षी जो आहे तो हॅबिटॅट श्रिंकन होत गेली आणि तो संपला. मग आपल्याला एवढं कळत होतं की त्याचा वावर कुठं आहे, बफर झोन कुठं आहे. मग फॉरेस्ट खातं ते खरेदी का नाही करत? मोठा इश्यू काहीतरी होतो आणि काहीतरी मग ते बिल्डिंगचे प्रोजेक्ट पाडतात, ऑलरेडी ते साईन होतात आणि मग तुम्ही जागे होता. मला हे कळलं नाही काय, मग याला आपण तज्ज्ञ म्हणू का? म्हणजे तुम्ही मी आम्ही काय PhD केली किंवा रिसर्च करू, म्हणजे आपण तज्ज्ञ आहोत का की प्रॉब्लेमचा रूट शोधला आणि तुम्हाला सांगितलं? नाही, तुम्हाला तज्ज्ञ आम्ही कधी म्हणू, जेव्हा तुम्ही ह्या रूटनी एखादं प्रकरण कुठलं एखादं जे एंडेंजर स्पेसिसला वाचवण्याचा जो तुमचे जे ठोकताळे ते तुम्ही उपयोगात आणाल तेव्हा. मग त्यावेळी कसं होतं, मग ह्या सगळ्या बाबतीतलं जे काही वर्णन आहे किंवा सगळ्या बाबतीतलं तुमचं म्हणणं आहे, स्टेटमेंट्स आहे, हे आमचं कोणी ऐकत नाही. भाऊ काटरेचं कोणी ऐकत नाही कोकणातल्या, पण कुणाचं ऐकणार जे PhD केलेले आहेत, ज्यांनी घरी बसून पेपर लिहिले सायंटिफिक आणि पिंजऱ्यामध्ये पक्ष्यांचा अभ्यास केलाय. आम्हाला त्यांच्यावर काय म्हणणं नाही, आम्ही खूप छोटे आहोत, लहान तोंडी मोठा घास, त्या शास्त्रज्ञांच्या पलीकडे आम्ही बोलू शकत नाही किंवा गव्हर्नमेंटच्या पलीकडे आम्हाला जायचं नाही. पण मुळात हा जर प्रॉब्लेम असा आहे की आम्ही सक्सेसिव्हली या ठिकाणी जो कार्यक्रम केला त्यावेळी फॉरेस्ट खात्याची देखील 100% आपल्याला साथ होती, म्हणून तर तो झाला. आम्ही त्यावेळी राजबडे साहेब होते किंवा अनेक गणले साहेब होते, अनेक साहेब त्या ठिकाणी येऊन गेले, त्या सगळ्यांना सांगायचो आम्ही आपलं गिधाडांचं काम जे चाललंय ते आपल्यापुरतं आपण सिमेंट ठेवूया आणि जास्त संशोधन किंवा ह्या त्या प्रकार ते पुढे आणायचं नाही. तर त्या सगळ्या लोकांनी काय केलं, जंगल संवर्धनाचे सगळे काटेकोर नियम त्यांनी मॉनिटर करायला वेगवेगळ्या गावाच्या मिटिंग्स घेऊन रस घेऊन त्याच्यामध्ये काही फॉरेस्टचे प्रकल्प आहेत का? तर कसं आहे की तुम्ही जर गिधाडांचं जंगल वाचवलं मग जे गाव वाचवते त्या गावाला आपण सबसिडाइज गॅस देतो, म्हणजे तुम्ही जंगलात फाटे तोडायला जायचं नाही आणि आम्ही तुम्हाला गॅसचा सिलेंडर देणार. तो सिलेंडरचा आणि गॅस शेवटीचा खर्च आपण फुकट करतो, प्लस ते याचा सिलेंडरचं जे हे आहे ते आपण सबसिडाइज करतो. तर अशा प्रकारे फॉरेस्टकडे चांगल्या स्कीम्स आहेत, मग त्या स्कीम्स तुम्ही गावकऱ्यांची कारण चांगला रेपो निर्माण करत. मग अशा प्रकारचं जर केलं तर मला वाटते मसळ्यामध्ये आणि आमच्या सगळ्या भागांमध्ये जे काम उभं राहिलंय, आपलंच काम नव्हे, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक लोक काम करत आहेत संवर्धनाची, ती वेगवेगळ्या लेवलची असतील, पण जोपर्यंत तुम्ही गावकीला आणि त्या इकोसिस्टमला त्या परिस्थितीला समजून काम करू शकत नाही तोपर्यंत ते पुढे येणार नाही. आणि ते यायला फॉरेस्ट खात्याचा मात्र आर्थिक हा भाग तिथे असला पाहिजे. की आज आम्ही जेव्हा फॉरेस्ट खात्याकडे काही इस्टिमेट अमाऊंट देऊ तर ती अमाऊंट त्यांनी आपल्याला ग्रँट केली पाहिजे, ही फार महत्वाची बाब आहे.